हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते। मित्रांनो, राखी आता 15 दिवसात आलेली आहे आणि हँडमेड राखी करण्याचा मोह आपल्याला काही आवरत नाही। ज्यांना असं सारखं काही ना काही करायला आवडतं त्यांना नक्कीच हाताने केलेली राखी आपल्या भावाला पाठवण्यात जास्त इंटरेस्ट राहील। तर मला वाटतं आता ही सुंदर आपण काही राख्या आता या भागांमध्ये घेणार आहे। तर ही हँडमेड सुंदर क्रोशाची राखी आहे, अगदी सोपी आहे आणि मोजून तुम्ही अर्ध्या तासात किंवा 15-20 मिनिटातच पूर्ण बनवून बाजूला करू शकता। तो मला वाटतं ही सुंदर राखी बनवायला तुम्हाला खूप आवडेल। बघूया आपण आता कशी बनवायची ते, आणि आवडली तर तुम्ही मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये। कॉमेंट लिहायला विसरू नका, कारण मी नेहमीच तुमच्या कॉमेंट्सची वाट पाहत असते। रादर सबस्क्रायबरच्या म्हणण्यानुसार किंवा आग्रहावरूनच मी ही राखीचा व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामुळे अशा सूचना तुम्ही मला नेहमी करत जा। मला ते खूप आवडतं वाचायला। आणि मित्रांनो, अजूनही जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा। मित्रांनो, आता चला बघूया ही राखी कशी बनवायची ते। अगदी साधी सोपी, ज्यांनी अगदी क्रोशा नुकता सुरू केलाय ते सुद्धा ही राखी बनवू शकतात। पाठीमागून ही इतकी सुंदर दिसते, बांधल्यावर पहा तर बांधायला सुंदरशी आपण रेशमी दोरी करतो तशी चेनची दोरी केलेली आहे। बघू तर आपण ही राखी कशी बनवायची ते। मित्रांनो, ही आपली राखी करण्यासाठी आपण हा दोरा घेतलेला आहे, क्रोशेचा दोरा आहे, थोडा सिल्किश आहे। हे मोती घेतलेले आहेत आपण मोठे। आणखीन आपल्याला कात्री लागणार आहे। 1.5 मिलीमीटरची ही क्रोशेट नीडल घेतलेली आपण किंवा हुक, आणि साधी आपली सुई जी असते बारीक, ज्यातून हा मोती जाईल अशी एक सुई आपल्याला लागणार आहे। तर आता आपण सुरुवात करू ही छानशी राखी कशी करायची ती। तर सुरुवातीलाच मी 2 लहान मोती या हिरव्या दोऱ्यामध्ये ओवून घेतलेले आहे। आता आपल्याला इथे फक्त बांधता येईल मनगटाला इतक्या दोन्ही बाजूला साधारण राखीला जितकी दोरी असते तेवढ्या चेन्स करून घ्यायच्या। तर मी एक सुरगाट केली, एक चेन केली, आणि आता इथे आपल्याला तो मोती सरकवायचा आहे। तर हा मोती सरकवून आपण नंतर त्याच्यात परत एक टाका किंवा एक साखळी करणार आहे। तर असा आपण हा मोती इथे पक्का करून घेतला सुरुवातीला, कारण की आपल्या हे शेवटचं बांधायची जी दोरी आहे ती असणार आहे ही, त्यामुळे इथे आपण हा पहिला मोती घालून घेतला। आता साखळ्या करा, तुम्हाला साधारण जितकं लांब हवं आहे मनगटाच्या हिशोबाने तेवढ्या साखळ्या करू आपण। तर आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आणि 30। तर आपण या साधारण 30 साखळ्या करून घेतल्या की जेणेकरून आपल्या इथे या बाजूला 4 इंच आपली ही लांबी होईल। म्हणजे 4 इंच या बाजूनी 4 इंच त्या बाजूनी असं आपण बांधायला ठेवू। आता इथे आपल्याला मेन आपलं जे डिझाईन आहे राखीचं ते बनवायचं आहे। तर त्यासाठी आपण सुरुवातीला काय करणार आहे, 3 चेन आपण आणखीन करू, 1 2 3, आणि या चौथ्या चेनमध्ये आपण एक डबल क्रोशे घातला। डबल क्रोशे म्हणजे खांब कसा घालायचा तुम्हाला माहित आहे। दोऱ्याची अडी घेऊन मी टाक्यात घातलं, पुन्हा पहा दोऱ्याची अडी घेतली, चौथ्या टाक्यात घातलं, पहिला सुईवरचा धरायचा नाही, 1 2 3, आणि या चौथ्या टाक्यात घातलं, पुन्हा दोऱ्याची अडी घेऊन बाहेर काढलं, 3 टाके झाले सुईवर, दोऱ्याची अडी घेऊन 3चे 2, दोऱ्याची अडी घेऊन 2चा 1। तर असं आपलं एक लूप तयार झालं इथे पहा। असं आपल्याला आता 5 लूप करून घ्यायचे आहे। पुन्हा आपण 3 चेन केल्या आणि या पहिल्या चेनपाशी पहिल्या टाक्यापाशी जसं आपण पिको करताना करतो तशासारखी सुई घालून एक पुन्हा खांब केला। हे झाले 2 लूप आपले, असे आपण 5 लूप करून घेणार आहे। तर मी माझे 5 लूप, तर मित्रांनो माझे हे 5 लूप पूर्ण झाले आहेत पहा। हा 1 2 असे हे 5 लूप करून घेतले आपण। आता आपण या लूपच्या या बाजूला, हा मधला गोल असं समजून या बाजूला 8 खांब करणार आहे।
तर 8 खांब करायच्या आधी जसं आपण खांब करायचं म्हटलं की पहिल्यांदा काय करतो 3 चेन, तर आपण तशाच 3 चेन इथे करून घेऊ आधी. 3 चेन केल्या मी 1 2 3 आणि इथे खांब करायचा म्हणून दोऱ्याची अडी घेतली, या लूपमध्ये घातलं, परत दोऱ्याची अडी घेऊन बाहेर काढलं, 3 टाके झाले सुईवर, दोऱ्याची अडी घेऊन 3चे 2, दोऱ्याची अडी घेऊन 2चा 1. हा झाला 1 खांब आणि पहिले 3 टाके म्हणजे 1 खांब, असे 3 चेन म्हणजे 1 खांब. तर असे आपले आता 3 झाले. हे 8 करायचे आहेत तुम्हाला. 4 5 6 7 आणि 8 खांब केले आपण म्हणजे डबल क्रोशे. आता हा पुढचा जो लूप आहे इथे आपण याला सिंगल क्रोशेनी जोडणार आहे. सिंगल क्रोशे म्हणजे मुका खांब. मग मुक्या खांबासाठी काय केलं आपण, सुई या लूपमध्ये घातली, पुढच्या दोऱ्याची अडी घेऊन बाहेर काढली, 2 टाके झाले सुईवर आणि मग 2चा 1 केला. हे आपण पुढच्या लूपमध्ये जोडलं. आता त्याच्या पुढच्या लूपमध्ये पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, 8 मुके खांब ह्या लूपमध्ये म्हणजे 8 डबल क्रोशे. तर परत दोऱ्याची अडी घेतली, पुढच्या लूपमध्ये घातलं, दोऱ्याची अडी घेऊन बाहेर काढलं, 3 टाके सुईवर, दोऱ्याची अडी घेऊन 3चे 2 केले, 2चा 1 केला. हा झाला पहिला खांब आपला. असे 8 खांब करा. पुन्हा पुढच्या लूपमध्ये त्याला सिंगल क्रोशेनी जोडा. शेवटच्या लूपमध्ये पुन्हा 8 खांब करा आणि एवढं झालं की पलटवायचं कसं ते मी तुम्हाला नंतर दाखवते. हा, ते हे आपल्या तिन्ही याच्यात 8-8 खांब करून झाले किंवा 8-8 डबल क्रोशे करून झाले. आता आपण ह्या बेल्ट जो केलेला आहे बांधायसाठी चेन्सचा, तो थोडा मागे जाऊ द्यायचा आणि पलटवून या लूपच्या दुसऱ्या बाजूला आणखीन 8 खांब घालायचे. तर आपण हे बेल्ट असा मागे धरून ठेवला, परत या बाजूला आपल्याला 8 खांब घालायचे. तर आपण 1 2 3 4 5 6 7 आणि 8. हे 8 खांब झाले आपले. यात करून पुन्हा आता हे पूर्ण आपल्याला पुढच्या लूपमध्ये मुक्या खांबांनी परत जोडायचं आहे. जसं मगाशी जोडलं होतं तसंच आताही जोडायचं आहे. नंतर हा एक गोल आपला तयार झाला. आता पुढच्या लूपमध्ये परत या भागात 8 खांब, या पुढच्या लूपशी सिंगल क्रोशेनी जोडायचं, पुन्हा या भागात 8 खांब. एवढं पूर्ण करून घ्या, मग मी पुढचं दाखवते. तिन्ही याच्यात आपले असे 8-8 खांब करून झाले मित्रांनो. आता पुढच्या याच्यात आपल्याला पहिले जे 3 चेन घातल्या होत्या त्यातल्या तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी याला जोडून घ्यायचं आहे. तर तिसऱ्या चेनमध्ये आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता आपल्याला यात पुन्हा इकडे जशा चेन केल्या होत्या तशा चेन करायच्या. तर मोजून तेवढ्याच चेन करा आणि शेवटी मोती बसवून घ्या. तर मी या चेन पूर्ण करते आणि मग तुम्हाला दाखवते. हा, तर मित्रांनो, जेवढी चेन आपण इकडे केली होती या बाजूला तेवढीच मी या बाजूला चेन करून घेतली आहे, म्हणजे साखळ्या. आता शेवटी इथे हा मोती पुन्हा सरकवायचा आहे. जसं आपण इकडे सुरुवातीला एक मोती लावलेला होता, तर हा मोती आपण इथे सरकवला आणि चेन घालून एक याला पक्क केलं. पुन्हा एक चेन घालून पक्क केलं आणि नंतर आपण हा दोरा कापून घेऊ आणि तो दोरा नंतर सुईनी हाईड करायचा आहे तुम्हाला. तर आपण असे दोन्ही बाजूला सुंदर मोती लावले आहेत आणि हा राखीचा मधला भाग आहे. आता याला थोडं आणखीन डेकोरेट करण्यासाठी आपल्याला इथे मोती लावायचे आहेत आणि त्यासाठीच मी हे मोती घेतलेले आहे. आता आपले मोती लहान असल्यामुळे मित्रांनो, आता मोती आपल्याला असा मध्ये एक बसवायचा आहे. तर त्यासाठी मी परत आपली साधी सुई घेतली आपली आणि त्याच्यात हाच दोरा पुन्हा ओवून घेतलाय. आता पहिला टाका आपण इथे घालून हे पक्क करू, कारण इकडे सुरुवात पहा, चेन आपण जसंही हा गोल संपला तिथे चेन सुरू केली आहे.
आणि ही चेन मात्र मागे गेली आहे, कारण आपण याचं हे इथे खांब आलेले आहेत म्हणून आपल्याला याला अटॅच करणं आवश्यक आहे. तर पहिला टाका आपण इथेच घेऊ. सगळे दोरे नंतर आपल्याला हाईड करावे लागणार आहे. आता ही पण आपली साखळी तशीच दिसेल. आता इथे मध्यभागाला त्याचं सेंटर की हा मोती आपण त्याला अटॅच करणार आहे. मोती ओवून घेतला सरळ सरळ आणि हा असा मध्यभागी लावून आपण याच्या अपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध बाजूला सुईनी मोती पक्का करून घेऊ. अशा पद्धतीने पुन्हा एकदा हवं तर इकडनं घालून तिकडे आपण मोती पक्का करू शकतो. तर अशाच पद्धतीने आपण आता आणखीन 2 मोती लावणार आहे. हा परत जवळच घालायचा दोरा आतमध्ये. पुन्हा एकदा मध्ये आपल्याला बाहेर काढावा लागेल तो, कारण इतकं दूर अंतर आहे नाही तर ते. आणि आता याच्या मध्यभागी सेंटर जो आहे तिथे काढला आपण परत सुई याची लूपमध्ये. आणि आता आपल्याला दुसरा मोती बसवायचा आहे. असा इथे पक्का करून टाका त्याच्या अपोजिट सुई घालून. आणि पुन्हा इकडनं आणून दोन्ही बाजूनी एक एकदा घालून आणखीन तो मोती पक्का करू आपण. आणि असाच आपण तिसराही मोती लावून घेऊ. आणि तिन्ही मोती लावून झाले की मग कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. हे आपली अशी राखीचा मधला भाग पहा किती सुंदर दिसतोय आपला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की हा दोरा फक्त हाईड करायचा आहे. तर तुम्हाला सुईत ओता आला तर ओवून जरी तो यात साखळ्यांमध्ये घालून घेतला तरी चालेल. पण इथे हा दोरा सुईत जायला जरा त्रास देतोय, सुई बारीक आहे खूप म्हणून. तर अशा वेळेस मग क्रोशाच्या सुईनीच आपण याला हाईड करू शकतो. तर क्रोशाच्या सुईनी हा दोरा फक्त आपल्याला एकेका साखळीमध्ये काढून घ्यावा लागेल. अशा पद्धतीने एकदा इकडनं असं एकेका साखळीमध्ये आपण याला काढून घेऊ. आणि 2-4 वेळा हाईड करून झाला की नंतर कापून घेतला तरी चालेल. तर अशा पद्धतीने दोन्ही टोकं त्याची हाईड करून घ्या आणि नंतर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. आता बघा मित्रांनो, आपली ही इतकी सुंदर राखी तयार झाली आहे. आता इतकी सुंदर आपण हाताने केल्यावर कशाला आपल्याला विकत आणावं लागते ना. मला वाटतं तुम्हाला ही राखी खूपच आवडली असेल आणि अतिशय सोपी आहे. मोठ्या माणसांना सुद्धा द्यायची असेल तर ही तुम्ही देऊ शकता, कारण की फार जास्त मोती वगैरे नाही आहेत. आणि जर तुम्हाला ही लहान मुलांसाठी करायची असेल तर तुम्ही याला आणखीन डेकोरेट करू शकता, कुठे टिकल्या वगैरे सुद्धा लावू शकता. तर ही आपण एक राखी या क्रोशामुळे केली आहे. पाठीमागे जे बटन लावल्यात, मणी लावल्यात आपण बांधायसाठी, ते त्यामुळे किती सुंदर दिसतो पहा बांधलेला भाग. मला वाटतं तुम्हाला ही राखी कशी करायची हे खूपच आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट लिहायला विसरू नका बरं, कारण खास तुमच्या आग्रहास्तव मी हा राखीचा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल सारखं बटन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती ताबडतोब मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.